आपण आता आज ओल्या बोंबलाची ग्रीन कढी, मालवणी ग्रीन सार बघतोय ओल्या बोंबलाचं. त्याच्यासाठी आणि हे एकदम चविष्ट लागतं. बनवायची थोडी पद्धत आहे, हलकी नाजूक हाताने दाखवते करता करता. खोबरं घेतलं अर्धी वाटी, ओली हळद मार्केटमध्ये आत्ता आहे म्हणून ओली हळद वर्षभर कशी टिकवायची ते मी तुम्हाला एक रेसिपी वगैरे जेव्हा हळदीचं लोणचंची दाखवायचं चाललंय प्रयत्न त्यावेळी सांगते की वर्षभर कशी टिकवायची. काही नाही, कापून विनेगर मीठ विनेगरमध्ये बुडवून फ्रीजमध्ये ठेवली की वर्षभर टिकते ओली हळद. आणि मग फिशमध्ये वगैरे आयत्या वेळी किंवा कढीमध्ये ताकामध्ये आयत्या वेळी ओली हळद घातली ना तर ओल्या हळदीची चव एक वेगळी ऑथेंटिक चव येते, पारंपरिक अशी वेगळी अशी. म्हणजे कोकणात नॉर्मली ओली हळद ओली त्रिफळं अशी फिशमध्ये वापरतात ना आणि एक अप्रतिम चव असते. कांदा एक अख्खा, लसूण कांदा, लसणीचा एक कांदा, कांदा याच्यात वापरलेला नाही. ओली हळद, 3 हिरव्या मिरच्या, तिखट कसं हवं तसं 3-4 मी थोडंसं करते त्यामुळे 3च मिरच्या घेतल्यात. आणि कैरी घेतली आहे चवीला, अर्धी कैरी, अर्ध्यातली अर्धी वाटणात घेणार आहोत, अर्धी रश्श्यामध्ये टाकणार आहोत कारण खूप ओव्हर आंबट नको म्हणून. आणि बोंबील स्वच्छ मीठ लावून धुवून घेतलेत. आता आपल्याला वाटण करायचं आहे. तर पहिलं आपण मस्त मऊ आपलं वाटण वाटून घ्यायचं आहे. आपली कोथिंबीर याच्यामध्ये घ्यायची राहिली आहे, कोथिंबीर घेऊया आपण. कोथिंबीर, मिरच्या, लसूण आणि हे सगळं आता मऊ आपण छान मिक्सरला वाटून घेणार आहोत. मस्त वाटून घेतलं. बरेच जण गाळून घेतात, हे तुम्ही गाळूनही घेऊ शकता. मी गाळून नाही घेते, थिकनेस थोडंसं पाहिजे, गाळून घेऊन पण चव चांगली लागते. आणि त्याला फोडणीसाठी आपण लसूण ठेचलेला वापरणार आहोत आणि मेथी दाणे वापरणार आहोत 1 पाव चमचा. सोरकूल आपण गॅसवर ठेवलाय, तापलाय आणि आपण कोकोनट ऑइल वापरणार आहोत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आपण सोरकूल मस्त तापलं आहे, कोकोनट ऑइल टाकूया कारण सोरकूल नुसतं तापलं तर तडकण्याचे चान्सेस असतात. साधारण 2 ते 3 चमचे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल नको असेल तर तुम्ही तुमचं नेहमीचं जे शेंगदाणा ऑइल जेवणात वापरता ते वापरू शकता. पहिलं आपण मेथी दाणे अगदी पाव चमचा, छान चव येते. आंबटचं जे बनवतं ना काही पण दह्याची कढी वगैरे मेथी दाणे टाकल्याने ना चव छान येते. फिशमध्ये सुद्धा, अर्थात मालवणी मसाल्यात पण मेथी दाणे बऱ्यापैकी असतात. लसूण छान लाल झालं की आपण आपलं वाटण टाकणार आहे. हिरवं वाटण. आता मस्त रंग पण आले बघा वाटणाला. मिक्सर धुवून पाणी ऍड करायचं, किती पातळ हवं त्याप्रमाणे. अजून थोडं घालूया बस. त्याला छान उकळी आल्यानंतर लास्टला आता आपण बोंबील सोडणार आहोत. आणि बोंबील सोडल्यानंतर अगदी 1-2 सेकंदने आपण गॅस बंद करणार आहोत कारण बोंबील लवकर कुक होऊन त्याच्यात जर मेल्ट झाले तर त्याची चव बिघडेल. मस्त उकळी आली आहे. कैरी कापून ठेवलेली, मीठ चवीनुसार आणि छान आता ढवळून घेऊया. 1-2 मिनटं चांगली उकळू दे, मग आपण बोंबील सोडून 1 सेकंडसाठी झाकण ठेवणार आणि गॅस बंद करणार. म्हणजे आपली हिरवी बोंबलाची कढी, मालवणी कढी तयार आहे. राईस, उकड्या तांदळाचा राईस असेल तर अजून मस्त, पण जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. कोकणामध्ये नॉर्मली उकडा तांदूळ. आता आपल्याला बोंबील सोडायचे. गॅस मीडियम टू हायच आहे. 1-2 सेकंद उकळून आपण गॅस बंद करणार. बोंबलाचा रंग पांढरा होणार, कळतात लगेच शिजलेले, खूप हलवायचं नाही आहे. उकळी आली बस. अजून थोडंसं बोंबल्याला वर उचलून बघते
कारण गरम ह्याच्यात मग झाकण ठेवल्यावर तो छान अजून कुक होणार. खरं तर जाडे बोंबील घेतात, पण मला मार्केटमध्ये नाही मिळाले. ते बघा ढवळलं की असे कुस्करायला सुरुवात होते. तर आता गार्निशिंग वर्ण कढीपत्ता आणि गॅस बंद. आपली बोंबील ग्रीन कढी रेडी आहे राईस बरोबर खाण्यासाठी.